नमस्कार. बलात्कार, हुंडाबळी, विनयभंग, स्त्रियांवरील अत्याचाराची बातमी नाही असा एक दिवसही नाही. या सर्व घटनांवर अधिकारवाणीने भाष्य करू शकतील अशा गीताली मंदाकिनी आज प्रुडंट चॅनलच्या गझाली कार्यक्रमात आहे. गीतालीताई, मी तुमचं स्वागत करतो. नमस्कार. गीतालीताई मंदाकिनी या मिळून साऱ्याजणी या मासिकाच्या संपादिका म्हणून प्रसिद्ध आहेतच. त्याचप्रमाणे स्त्री प्रश्न उकलताना किंवा पुरुषभानाचे प्रश्न हेही त्यांनी जे संपादन केलं आहे, त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत आणि हे प्रश्न उपस्थित करताना त्यांचा सातत्याने एक संदेश असतो की बोलते व्हा म्हणून. तर गीतालीताई, माझं काम खूप सोपं आहे. तुम्ही सगळ्या जगाला बोलते व्हा असं शिकवता, तर तुम्ही स्वतःच बोला. आणि की तुम्हाला असं का सांगावं असं वाटलं सगळ्या स्त्री पुरुषांना की तुम्ही बोललं पाहिजे असं? कारण मला हे असं याने विचारायचं आहे की माझ्या लक्षात येतं नेहमी की जेव्हा लहानपणी एक बाळाचा जन्म होतो, आपण आई वडील त्याला खूप कौतुकाने शिकवतात, बाळा हे बोल ते बोल, आणि तो जरा जास्ती बोलायला लागला की चुप बस, गडबड करू नको, ही आपली कुठेतरी संस्कृती आहे. तर अशा परिस्थितीत तुम्ही बोलते व्हा असं सगळ्यांच्या कानी कपाळी का ओरडून सांगताय? कारण काय आहे की आपल्या समाजामध्ये स्त्री पुरुष विषमता आहे, आपल्याकडे जातीय विषमता आहे, आपल्याकडे गरीब श्रीमंत अशी विषमता आहे आणि त्याच्यामुळे अन्याय होत असतो. आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की अन्याय जर निवारणाचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आधी बोलायला पाहिजे की माझ्यावरती अन्याय होतो. आणि म्हणून आपण स्त्रियांना पण म्हणतो बोलत्या व्हा आणि आता पुरुषांना पण म्हणायला लागलोय की बोलते व्हा. कारण असं झालं की एक 20-25 वर्षापूर्वी साधारणपणे झोपडपट्टीमध्ये स्त्रीला मारहाण होते, दारू पिऊन नवरा तिला फरफटत नेतोय असं दृश्य दिसतं. नाही, स्त्रियांना तुम्ही बोलतवा सांगतात ते तर आम्हाला सगळ्यांना समजतं, पण ह्या त्या नवरे मंडळींना, पुरुषांना जे तुम्ही सांगता, कारण आमचा जरा असं कल्चर राहिलाय की मी सांगतो तुम्ही ऐका, आम्ही तर बोलत आलोय ना तसं. बरं. तर मग आम्हाला आणि पुन्हा सांगायची काय गरज पुरुषांना? बोलतच असताना पुरुषांना आता वेगळं बोला असं मी सांगतो. म्हणजे आतापर्यंतच्या संस्कृतीमध्ये जी पुरुष प्रधान संस्कृती आपण म्हणतो त्याच्यामध्ये पुरुष हा श्रेष्ठ आहे, पुरुषाकडे सत्ता आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणतात तसं तो बोलत आलेला आहे आतापर्यंत. पण तो जेव्हा बोलत होता तेव्हा त्याला हे कळलं नाही की या पुरुषप्रधान व्यवस्थेत आपल्याला पण एक चांगलं माणूस होण्यासाठी काही अडथळे आहेत. म्हणजे जसं की पुरुषाला रडता येत नाही, पुरुषाला असं म्हणता येत नाही की मला भीती वाटते, अंधाऱ्या बाहेर नको जायला. कारण असं म्हटलं तर त्याला लगेच म्हटलं जातं की काय घाबरतोस बायक्यासारखा. आणि तो रडू शकत नाही, तो आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. याचं कारण त्याला हे शिकवलेलं नाही. म्हणजे पुरुषाची जडणघडण होत असताना सुद्धा पुरुषाला असं सांगितलंय की तू घराबाहेर जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुला स्पर्धा करायला पाहिजे, त्याच्यासाठी तुला शारीरिक बळ पाहिजे आणि मग तुझी सत्ता पाहिजे. त्या पद्धतीने पुरुष म्हणजे छोटा मुलगा वाढवला जातो. म्हणजे छोट्या मुलावरती स्त्रीच्या रक्षणाची जबाबदारी लहानपणापासून आपल्या संस्कृतीने दिली आहे. अगदी 5 वर्षाचा मुलगा जरी असला तरी 12-13 वर्षाच्या त्याच्या बहिणीबरोबर त्याला बाहेर पाठवलं जातं आणि म्हटलं जातं की म्हणजे तिला सोबत कर, तिचं रक्षण कर. त्याच्यामुळे 4-5 वर्षाच्या मुलालाच असं वाटायला लागतं की आपल्या बहिणीचे आपण रक्षण करते आहोत. पण खरं म्हणजे हे रक्षण कोणापासून करायचं असतं तर दुसऱ्या पुरुषापासून करायचं असतं. म्हणजे जर पुरुष चांगले वागले तर मग रक्षण करायची काही गरज नाहीये. आणि म्हणून मग आम्ही पुरुषांना असं म्हणतो की तुम्ही बोलते व्हा, तुम्ही सांगा की तुमच्या काय काय अडचणी आहेत. म्हणजे आज पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये पुरुषांना असं दिसते की त्यांची दमछाक होते. स्पर्धात्मक युगामध्ये त्यांना ते सगळं निभावताना त्यांची दमछाक होते. काही पुरुषांना असं वाटतंय की आपण खरं म्हणजे घरात थांबावं, नोकरी धंदा काही करायला नको, आपण घर छान सांभाळू, मुलं सांभाळू, बागेत काम करू. पण हे म्हणायची त्यांना चोरी आहे. कारण ते जर या पद्धतीने बोलले तर त्यांचा पुरुषार्थ क्वेश्चन केला जातो. आणि म्हणून आपण असं म्हणतो की नाही, असं तुम्ही वाटून घेऊ नका, तुम्ही आपापसात बोला. कारण पुरुष जेव्हा आपापसात बोलतात तेव्हा ते सहसा राजकारणाविषयी बोलतात, खेळाविषयी बोलतात, त्यांच्या जॉबविषयी बोलतात. पण मला मनातून काय वाटतंय, माझ्या बायकोबरोबरच्या नात्यात मला काय ताण आहेत, माझ्या आईबरोबर माझं काय होतंय. आणि तुम्हाला माहीत असेल की बाप आणि लेक हे नातं एका अर्थाने अतिशय अबोल नातं असतं. म्हणजे बऱ्याच वेळेला मागच्या पिढीपर्यंत तरी असं होतं की आईच्या माध्यमातून मुलगा वडिलांशी बोलायचा, तो डोळेवर करून वडिलांकडे बघायचा नाही. आणि कुठेतरी हे चांगलं समजलं जात होतं की वडिलांचा धाक आहे. पण मग हा धाक समजा जर प्रेमाचा असेल तर त्याच्यात न बोलणं हे काही त्याच्यावरती उपाय नाहीये ना. गीताली, तुम्ही जे म्हणता की पुरुषांनी आपसापसात बोललं पाहिजे, माझा एक मूलभूत प्रश्न आहे की आपसापसात बोलायच्या आधी
पुरुष म्हणजे त्यात स्त्रियाही आल्या की कुठलाही माणूस स्वतःशी तरी निदान आज संवाद करतोय का, स्वतःशीच बोलून स्वतःला समजून घ्यायचा प्रयत्न करतोय का, की आज एखादा माणूस जेव्हा रेप करतो तर कधीतरी क्षणभर थांबून त्यांनी विचार केला असेल का की मी हा रेप का करतो, बरोबर कुठेतरी, किंवा मी का करत नाही, मी माझ्या मनावर कंट्रोल का आणतो, खरंच आहे का हे की त्या स्त्रीने नीट कपडे घातले नव्हते म्हणून माझी तिच्यावर नजर गेली, किंवा काहीतरी संस्कृतीने ज्या विकृती माझ्या माथ्यावर मारल्या आहे तर कुठेतरी, किंवा समजा मी हा रेप केला तर मला काहीतरी शिक्षा होईल, मी बलात्कार केला तर तर मी ते चोरून करायचं नाही चोरून करायचं, किंवा मला पण आई आहे, मला पण बहीण आहे, मला पण पत्नी आहे, त्या सगळ्या स्त्रिया आहे आणि त्यांचे कुठे ना कुठे खूप ऋण आमच्यावर असतीलच, तर कसं काय धजावतो आम्ही, तर स्वतःला प्रश्न विचारायचं हे पुरुषांना भान आलंय की नाही, कितपत तुम्हाला काय वाटतं की आज पुरुष मंडळी काही विचारतात आहे का स्वतःला, की काही विचारच न करता अविचारानेच पुढे चाललंय? असं वाटतंय की म्हणजे ही दुःखाची गोष्ट आहे की पुरुष खरंच स्वतःशी फार विचार करत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला माहित असेल की महाराष्ट्रातल्या स्त्रिया करतात असं म्हणाल तुम्ही? सुरुवात झाली म्हणजे स्त्री चळवळीमुळे. पहिले आपण पुरुषांचं घेऊ. बर, पुरुषांच्या बाबतीत असं वाटतं की ते अशासाठी जास्ती स्वतःशी बोलत नाहीत की एकूणच इतकी सत्ता त्यांच्या हातात आहे ना, आर्थिक सत्ता आहे, राजकीय सत्ता आहे, सांस्कृतिक सत्ता आहे, त्याच्यामुळे त्यांना काही गरज नाही आहे की थांबणं. स्वतःशी संवाद करत असताना कुठेतरी थांबायला लागेल ना तुम्हाला. आज तुम्ही सत्ता संघर्षामध्ये, स्पर्धेमध्ये इतके पुढे धावताय रॅट रेसमध्ये, त्याच्यामुळे कुठेतरी स्वतःशी थांबून काहीतरी विचार करणं की मी करतोय, मग अशी तुम्ही म्हणालात तसं, ते बरोबर आहे का, रेप करणं बरोबर आहे का, पण त्याला असं वाटतं की रेप करण्यात पुरुषार्थ आहे आणि हे पुरुषप्रधान व्यवस्थेने शिकवलेलं आहे की म्हणजे पुरुषप्रधान व्यवस्थेने पुरुषाला संवेदनशील माणूस व्हायला शिकवलेलं नाही, त्यांनी स्त्री बरोबर संवाद करायला शिकवलेलं नाही. त्याला असं वाटतंय की मी जे म्हणेन ती पूर्व दिशा, मी कमावतोय ना, माझी मॅस्क्युलर पॉवर आहे ना, माझा पुरुषार्थ ह्याच्यात आहे की मी 4 बायकांना हिंडवलं आणि त्या पद्धतीने हे खरं पुरुषार्थाचं लक्षण नाही. मर्दानगी ज्याच्यामध्ये आहे तो पुरुष असं आपल्याला शिकवलं गेलंय. पण आम्ही आता असं म्हणतो की मार्दव ज्याच्यामध्ये आहे, जो संवेदनशील आहे, ते खरं पुरुषार्थ आहे, तो खरं म्हणजे पुरुष एक चांगला माणूस आहे. आणि म्हणून मग ते असं आहे की पुरुषांनी स्वतःशी नव्यानं संवाद करायला पाहिजे. म्हणजे नुसताच संवाद करत असताना जर तुम्ही तुमचा इगो पॅम्पर करत राहिलात तर त्याचा काही उपयोग नाही. पण तुम्ही जर का आजूबाजूची परिस्थिती काय आहे, म्हणजे जसं असं पुरुषांना आता कळतंय की बायका मिळवते झाल्यात, बायका सगळ्या क्षेत्रात पुढे येताना दिसत आहेत, त्यामुळे बायकांच्या विषयी एका अर्थाने नव्याने स्पर्धा आहे. म्हणजे पूर्वी कशी स्त्री पुरुषांमध्ये तशी स्पर्धा नव्हती, कारण डिव्हिजन ऑफ लेबर होतं, बाईनी घरात काम करायचं आहे आणि पुरुषांनी घराबाहेर करायचं आहे. आता घराबाहेर बाई आलेली आहे आणि ती वेगवेगळी क्षेत्र काबीज करताना दिसल्यानंतर पुरुष थोडे घाबरले. पुरुषांना असं वाटतंय मग माझी काही गरज आहे का नाही आहे, कारण बाई नोकरी करू शकते, बाई घर सांभाळू शकते, बाई मुलांना व्यवस्थित वागवू शकते, तर माझी काही गरज आहे का नाही. किंवा पूर्वी ज्या पद्धतीने बायका सहन करत होत्या नवऱ्याचा अत्याचार, हिंसाचार आणि नेत होत्या आयुष्य पुढे, मुलांना वाढवायचं आहे, मुलांसाठी आम्ही हे करतोय असं बायका म्हणत होत्या, त्याच्यामुळे पुरुषांना अशी वेळच आली नव्हती की अरेच्छा आपण असं वाईट वागलो तर बायको सोडून जाणार आहे. आज अशी उदाहरणं दिसत आहेत की बाई सहन नाही करत आहे. अजूनही बायका खूप सहन करतात हे खरंच आहे, पण आज अशा काही बायका आहेत की ज्या सहन करत नाहीये. तेव्हा पुरुषांना कुठेतरी ते थांबलेत, ते दचकलेत. तेव्हा असं वाटतं नुसते घाबरून जाऊ नका. म्हणजे पुरुष आता कसं म्हणतात की बायकांच्याच बाजूने कायदे आले बघा आणि पुरुषांवरती अन्याय होतोय. म्हणजे पुरुष हक्क संरक्षण समितीसारख्या संघटना पुढे येत आहेत ज्या खूप आवाज मोठ्यांदा करतायत की आमच्यावर खूप अन्याय होतोय, आमच्यावर खूप अन्याय होतोय. आणि हा अन्याय म्हणजे काय आहे, तर बाई काहीतरी न्याय्य मागण्या करते त्याला ते माझ्यावरचा अन्याय म्हणतायत. कारण काय की त्यांना इतके वर्ष ती सत्ता मिळालेली आहे आणि म्हणून असं वाटतंय की त्यांनी नव्याने स्वतःशी संवाद करायला पाहिजे. हो, मला परवा एक SMS आला की आता हा जो डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट आहे आणि त्या संदर्भात आता हे ऑनलाईन सुरू झालंय की कोणाला जर तक्रार करायची असेल तर तक्रार करायची. तर या डोमेस्टिक आता ऑनलाईन वर पहिली तक्रार कोणाची आली तर SMS मध्ये लिहिलं होतं की सगळ्यात पहिली जी तक्रार होती ती पंतप्रधानांच्या पत्नीची होती आणि ती काय होती, डोमेस्टिक सायलन्स ऍक्ट खाली होती, व्हायलन्स ऍक्ट खाली. कारण काही कोणी मन मोकळं करून बोलतच नाहीये. गीतालीताई, माझा प्रश्न असा आहे की हे मन मोकळं न करणं म्हणजे कुठेतरी एक मुखवटा काढून जगण्यासारखं आहे, पण हे काय आहे? पुरुष जेनेटिकली आतल्या गाठीचे असतात की समाजाने आम्हाला सवय लावली आहे? काय वाटतं तुम्हाला?
खरं कसं आहे की हा तसा खूप गुंतागुंतीचा मुद्दा आहे. म्हणजे नैसर्गिक काय आणि सामाजिक सांस्कृतिक काय हे जरा तसं शोधून काढणं कठीण आहे. पण तरी आपण असं म्हणू की समता म्हणजे सारखेपणा नाही. त्याच्यामुळे स्त्री पुरुष हे वेगळे असतात हे आपण मान्य करू. पण तरी स्त्री पुरुष हे दोघे जण माणूस असतात. आणि त्याच्यामुळे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा आपण जन्मतो त्यानंतर आपली वाढ होते आणि ती वाढ समाजात होते. कारण आपण माणूस समाजप्रिय माणूस आहे म्हणतो. त्याच्यामुळे ही वाढ होत असताना आपल्याला दिसतं की दोघांना वेगळं वेगळं वाढवलं जातं. दोघांसाठी मूल्य वेगळी आहेत. त्याच्यामुळे पुरुषाला हे शिकवलेलं नाहीये. म्हणजे हे नैसर्गिक नाहीये तर हे सामाजिक सांस्कृतिक आहे. की पुरुषाला सांगितलंय की तू तुझ्या भावनांविषयी बोलू नको, रडू नको असं जेव्हा म्हटलं जातं, तू भीती वाटते असं म्हणू नको असं जेव्हा म्हटलं जातं, तेव्हा खरं तर या मानवी भावना आहेत. पुरुषाला भीती वाटत असणार आहे. मग पुरुष जेव्हा भीती व्यक्त नाही करत तेव्हा तो काय करतो की तो आक्रमक होतो. म्हणजे खरं त्याला आतून भीती वाटत असते. म्हणून आपण जे म्हणतो ना की हिंसाचार करणारी माणसं धीट खरी नसतात, ती खरी भित्री असतात. बरोबर. आणि म्हणून ती मारतात कारण त्यांना ते असुरक्षित वाटायला लागतं. आणि आता आपण असं सुद्धा बघतो की बायका जशा समर्थ होत आहेत ना तसा एका बाजूला बाईवरचा हिंसाचार वाढतोय. कारण पुरुषांना तिच्याविषयी धाक वाटायला लागले. ही आपली जागा घेईल का, आपली सत्ता घेईल का, आपलं ऐकणारच नाही. तर आपल्याला असं वाटतं की स्त्रियांनी आणि पुरुषांनी परस्परांमध्ये संवाद यासाठी साधायला पाहिजे. म्हणजे याच्यासाठी मी तुम्हाला सांगू शकते की हे मिळून साऱ्या जणी म्हणून जे मासिक आहे मी जे आता संपादित करते हे विद्यार्थी बाळांनी सुरू केलं. ऑगस्ट 1990 मध्ये सुरू केलं जेव्हा स्त्री चळवळ जोरात होती. तेव्हा त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की स्त्रियांनी स्वतःशी नव्यानं संवाद सुरू करायला पाहिजे. म्हणजे काय की बाईपणाची जी तिची जाणीव तिला दिलेली, म्हणजे तिने काय असलं पाहिजे, तिने नाजूक असलं पाहिजे, तिने सोशिक असलं पाहिजे, तिने त्याग करायला पाहिजे, तिने घरात बसलं पाहिजे, नाती तिनेच सांभाळायला पाहिजे. तर या पद्धतीने तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, स्वतःशी संवाद करून बघा की तुम्हाला आवडतंय का कोणतरी लादलंय तुमच्यावर. तर मग हा संवाद सुरू झाल्यानंतर बायकांच्या लक्षात यायला लागला आपल्याला याच्यातल्या किती गोष्टी आवडतायत आणि किती आपल्यावर लादल्या गेल्यात समाजाकडून. त्याच्यामुळे हे आम्ही सुरू केलं. या नावामध्ये साऱ्या जणी असल्यामुळे ते बायकांचं मासिक वाटतं, पण खरं म्हणजे ते बायकांचं नाही. ते स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी आहे. याच्यामध्ये आमचे लेखक पुरुष पण असतात, वाचक तर पुरुष आहेतच. पण असं झालं की पुरुषांचा इगो, म्हणजे आम्ही बोलताना असं म्हणतो की मित्रांनो अशी सभेत सुरुवात करतात, तेव्हा खरं म्हणजे बायका पण सभेत असतात पण त्या गृहीत धरतात की हा मित्रांनो. राज्यघटनेत ही इन्क्लूड शी म्हणून करतात. खरं म्हणजे ऍक्च्युअली बघायला गेलं तर शी शब्दात ही इन्क्लूड होतो. म्हणजे पुरुष प्रधान व्यवस्थेमुळे उलट झालंय ही इन्क्लूड शी, पण शी इन्क्लूड सी हे आता समाजाने मान्य करावं. आणि म्हणून आम्ही म्हणतो की साऱ्या जणीमध्ये सारे जण पण येतात. आणि म्हणून आता कसं आहे की स्त्रिया आणि पुरुषांच्या मध्ये परस्परांमध्ये संवाद व्हायला पाहिजे, तो निरोगी असला पाहिजे. आणि म्हणून मग आपलं बाईपण म्हणजे जे काही समाजाने लादलंय किंवा पुरुष पण हे जे आहे हे दोन टोकाचे ते आपण ओलांडलं पाहिजे आणि आपण माणूसपणाकडे वाटचाल करायला पाहिजे. म्हणजे मग आपली आवड काय आहे, आपल्याला काय करावं असं वाटतंय हे व्यक्तीला कळलं पाहिजे. आज कळत नाही. आज बाई आहे की तुला हेच आवडलं पाहिजे. म्हणजे कितीतरी बायका अशा आहेत की बायका असं म्हणतात की आता म्हणजे त्यांना हिंमत होते की मला नाही मुलं आवडत, मला नको आहेत मुलं, मला नको घर चालवायला, मी बाहेर जाते ना, माझ्या अंगात धमक आहे, मला बाहेर जायचंय. आणि वेळेस पुरुषांना असं वाटतं की नको बुवा मी घरात राहून काम करतो ना,